अनंत टी दे रिफ्रेश हमी। गळती चालू झाली ना त्यावेळी हा कसा डोस झाला 3 वर्षापूर्वी मागणी आधी 6 वर्षापूर्वी 3 वर्षात मंजुरी मिळाली दुरुस्तीसाठी 3 लाख शासनाकडून वेळ तुमच्या समोरच सांगितलं मी जी निधी येतो ग्रामपंचायती ज्या कामासाठी येतो त्या कामामध्ये न वापरता वरती असलेला छप्पर काढला सिमेंट पत्रे आणि लोखंडी पत्रे लागले ही दुरुस्ती होती ती करू ती बाहेर सुद्धा दिलेली विमा त्या खिडके बसवा गेले ते दुरुस्तीसाठी मागणी केली बघू शकता तुम्ही आज खरोखर तुला जेवून बाहेर गेले म्हणाल वाचून वाईट बसतो सगळी मुला आणि समोर तुला एक मध्ये नाही ना शाळा सुरू झाली 2001 मध्ये इमारत चालली 2093 त्यावेळी शाळा सुरू होती म्हणजे 30 जातात 30-35 जातात 30 वर्ष आणि थोडं तुमची आधी 1 वर्ष आधी तुमच्या इमारती परत दुरुस्ती झाली अजून तिलारी इरिगेशनने 1993 ही शाळा बांधलेली तर त्यानंतर शाळा चालू झाली ही 2002 प्रत्यक्षरित्या आणि त्या कार्यकालामध्ये या शाळेमध्ये लिकेज गळती चालू झालेली ती गळती चालू झाली ही गळती दुरुस्ती करून मिळावी म्हणून इरिगेशन डिपार्टमेंटने यावर पत्र्यांची सोय करून छप्पर टाकले पण लिकेज झाल्यामुळे आतील लोखंड पूर्णपणे खराब झालेलं आणि आज ही शाळा जवळजवळ 20 वर्षे चालू आहे तर त्यातील स्लॅब जो आहे एकदम धोकादायक बनलेला आहे याकरिता आम्ही 2000 ज्यावेळी ग्रामपंचायत स्थापन झाली त्यावेळी 2013 पासून वारंवार पाठपुरावा केला पण हवा तसा प्रतिसाद मिळाला नाही निधी मिळाला पण शाळेला ज्या प्रकारात दुरुस्ती पाहिजे ही दुरुस्ती मिळाली नाही आणि आता जर दुरुस्तीसाठी निधी उपलब्ध होत असेल तर तो थोडका होईल आणि त्या दुरुस्तीने शाळा पूर्णपणे दुरुस्ती होईल असं तर आम्हाला वाटत नाही आहे आज जो घडलेला प्रकार आहे तो सुदैवाने देवाच्या कृपेने म्हणा किंवा मुलांच्या कृपेने म्हणा तो मोठा अनर्थ टळला कारण जेवणासाठी मुलं बाहेर पडली तेवढ्याच ती घटना घडलेली आहे पण आज शिक्षण मंत्र्यांकडे म्हणा दीपक भाईंकडे आमची एवढीच मागणी आहे की ही शाळा लवकरात लवकर निर्लेखित करून नव्याने आम्हाला इमारत उभी करून द्यावी अशी आम्ही त्यांच्याकडे ग्रामपंचायतच्या वतीने आणि ग्रामस्थ आणि शालेय कमिटीच्या वतीने विनंती करतो आहेत त्याचप्रमाणे इरिगेशन डिपार्टमेंटने ह्या क्रीडांगणासाठी बांधलेले जो कठडा आहे तो पण अतिवृष्टीमुळे जवळजवळ 20 मीटर उंच आहे आणि 20 मीटर लांब आहे आणि 20 फूट उंच आहे असा पडलेला आहे याचीसुद्धा दुरुस्ती करून मिळावी एवढीच आम्ही मागणी माननीय शालेय शिक्षण मंत्र्यांकडे करत आहोत आणि या आमच्या मागणीचा त्यांनी विचार करावा आणि लवकरात लवकर आमची शाळा दुरुस्ती करून मिळावी एवढीच अपेक्षा ठेवतो सध्या बघायला गेलं तर एक वर्गखोली साधारण तरी दुरुस्तीच म्हणजे बसण्या नव्याने 2012 बांधलेली आहे ती थोडीफार काही असे ना पण चांगली आहे तिथे आम्ही करू शकतो किंवा वरांडा आहेच बंदिस्त वरांडा आहे तिथे बसू पण वर्गखोलीमध्ये बसायचं म्हटलं तर धोकादायक आहे तो विचार करून शिक्षकांच्या म्हणण्याने आणि शालेय व्यवस्थापन कमिटीच्या सूचनेनुसार आम्ही त्यांची सोय करण्यास बांधील आहोत पाल पुनर्वसनच्या शाळेमध्ये आज अचानकपणे या ठिकाणी शाळेचा स्लॅब मला पडला आणि त्याची पाहणी करण्यासाठी सरपंच उपसरपंच सर्व ग्रामस्थासमेत आम्ही आलो परिस्थिती पाहिली असता गंभीर परिस्थिती आहे
आणि या ठिकाणी याच शाळेमध्ये ती मुलं बसली होती आणि आता ग्रामस्थांशी चर्चा केल्यानंतर असं समजलं की मुलं जेवणासाठी म्हणून बाहेर गेलेली होती आणि तेवढ्याच दरम्यान ही घटना घडली. जर त्या ठिकाणी मुलं असती तर मोठा अनर्थ या ठिकाणी घडला असता. आज तो अनर्थ घडला नाही, त्याबद्दल देवाकडे मी प्रार्थना करतो की चांगली नसबत दिली. परंतु या धोकादायक जी शाळा झालेली आहे त्याची ग्रामपंचायतीने वारंवार मागणी केलेली आहे, दुरुस्तीसाठी मागणी केलेली आहे. परंतु 1993मध्ये या ठिकाणी ज्यावेळी पालगावचं पुनर्वसन झालं, त्या पुनर्वसनामध्ये पुनर्वसन डिपार्टमेंटने, तिराळी डिपार्टमेंटने ही शाळा बांधली होती आणि ती शाळा बांधल्यानंतर आजच्या शाळेची अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की शाळेच्या जवळजवळ 3 ते 4 खोल्या ज्या आहेत त्या 4 खोल्या धोकादायक झालेल्या आहेत. स्लॅब संपूर्ण झालेला आहे. जरी पत्रे वरून घातले गेले तरी स्लॅब केव्हाही कोसळू शकतो. त्यामुळे माझी आमची अशी मागणी आहे, ग्रामपंचायतीची मागणी आहे की ही शाळा निर्लक्षित करून नवीन शाळा या ठिकाणी आम्हाला बांधून द्यावी. माननीय शालेय शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर यांच्याकडे ही कैफियत या ठिकाणी मांडली जाऊन यासाठी आवश्यक तो निधी उपलब्ध करावा आणि या वर्षभरामध्ये यांना सुसज्ज अशी चांगली शाळा बांधून द्यावी अशी मागणी आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांच्याकडे करणार आहोत. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदच्या शिक्षण विभागाला आणि बांधकाम विभागाशी सुद्धा मी आता संपर्क साधणार आहे. प्रत्यक्ष ह्याची त्यांची पाहणी करून त्यांचा जो ते केंद्रप्रमुख आहे ते अहवाल सादर करणार आहेत, त्या अहवाल सादर करण्यास सांगणार आहे. आणि ह्या अहवालामध्ये जर या ठिकाणी धोकादायक इमारतीमध्ये बसण्यासाठी त्यांनी अहवाल दिला तर त्या ठिकाणी मुलांची वेगळी अशी व्यवस्था करण्यासुद्धा उपाययोजना करण्यासंदर्भात आम्ही आदेश देऊ असं या ठिकाणी सांगतो. आणि या मुलांच्या कोणत्याही जीविताची धोका असल्यामुळे मुलांच्या जीविताची हानी होणार आहे ती न होता या ठिकाणी चांगला असाच प्रशासनाने मार्ग काढावा अशी प्रशासनाकडे सुद्धा आमची या ठिकाणी मागणी आहे. आपले आमदार शालेय शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर आहेत, यांच्याकडून आपण काय अपेक्षा करा या शाळेसंदर्भात? आता मी ग्रामस्थांबरोबर बोललो. शाळेच्या संदर्भात विषय असा की त्या शाळेची जर दुरुस्ती केली, नुसती दुरुस्ती, तरी ती तेवढ्याने होणार नाही आहे. कारण स्लॅबला पूर्णपणे स्लॅबला धोका निर्माण झालेला आहे असं एकंदरीत निदर्शनं आलेलं आहे. त्यामुळे आम्ही भाईंकडून अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांच्याकडे मागणी करणार आहोत की शाळा जी जुनी झालेली आहे, ही शाळा धोकादायक झालेली आहे, त्या धोकादायक शाळेला निर्लक्षण करून नवीनच तेवढ्या शाळा या ठिकाणी ह्यांना बांधून द्यावी अशी आम्ही या ठिकाणी मागणी करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.